सर्वांना या ठिकाणी 15 ऑगस्टच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण हा 15 ऑगस्ट झाड लावून साजरा करत आहात. प्रथमतः आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे आणि अकॅडमीचे विशेष आभार मानतो. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, आपण ज्या ठिकाणी बसला आहात तर या ठिकाणी ज्या झाडाजवळ आपण बसलेला आहात हे झाडंसुद्धा या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी काही दिवसापूर्वी लावलेली आहेत. आज आपण त्या झाडाच्या शेजारी बसलेलो आहात, परंतु काही दिवसातच आपण त्या झाडांच्या सावलीला बसणार आहोत. तर अशा झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी या अकॅडमीच्या ऑफिसर करिअर अकॅडमीच्या मार्फत या ठिकाणी केलेलं आहेत. मी दुबे सरांचा विशेष आभार मानतो. ज्या ज्या वेळेला कधी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, दुबे सर आम्हाला कायम सहकार्य करत असतात. स्वतःहून विचारतात की तुम्हाला काही मुलांची गरज आहे का, आम्ही काही झाडं लावायसाठी मदत करू शकतो का, आणि आम्हाला काही दानशूर लोक झाडं या ठिकाणी आणून देतात आणि दुबे सरांचे विद्यार्थी आम्हाला या ठिकाणी झाडं लावायला मदत करत असतात. आपण आता हे या ठिकाणी जी झाडं लावलेली पाहत आहेत, या ठिकाणची ही झाडं ऑफिसर करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मागच्या वर्षी लावलेली आहेत, आणि समोरची सुद्धा झाडं या ठिकाणी ऑफिसर करिअर अकॅडमीच्या मुलांनी या ठिकाणी लावलेली आहेत. आणि हे मालरान जे वनविभाग महाराष्ट्र शासनाचं आहे, त्यांच्या सहकार्यानं त्यांच्या परवानगीनं या ठिकाणी थोड्याच दिवसात या मालरानाचं नंदनवन होणार आहेत. तर मी या ठिकाणी ऑफिसर करिअर अकॅडमी आणि त्यांचे विद्यार्थी, त्यांचे स्टाफ, त्यांचे दुबे सर आणि त्यांचे सहकारी मी सर्वांचा आभार मानतो. आणि त्यांचं हे उत्कृष्ट कार्य खरंच स्वागतार्ह आणि एक अभिनंदनास्पद आहे. आणि ही काळाची गरज आहे की या ठिकाणी देश समृद्ध करण्यासाठी सर्वप्रथम निसर्गाची जपणूक करायला पाहिजे, आणि आदर्श या विद्यार्थ्यांना ह्या सोशल वर्कमधून आपणाला शिकवलं जात आहे, ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण हे उत्कृष्ट कार्य करत आहात त्याबद्दल मी आमच्या बाबा महाराज वन कमिटी, समस्त ग्रामस्थ केसनन आणि झाड फाउंडेशन या सर्वांच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ केसनांच्या वतीनं मी ऑफिसर करिअर अकॅडमीचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.